कागदी पुठ्ठ्याची इको फ्रेंडली उत्सवी मकरे आता सावंतवाडीत. प्रसाद ऑफसेट घेऊन आले आहेत मकरांचे प्रदर्शन व विक्री. तुमच्या आनंदाला आमची साथ. उपलब्ध मकरे: सिद्धिविनायक मकर, गणेश महल, मयुरासन, जयपूर 16 जाळी सेट, नवरंग मकर, सिद्धिविनायक पॅलेस, वनराई, सार्वजनिक गेट. वैशिष्ट्य: स्वस्त, भक्कम, टिकाऊ व उत्तम कलाकुसर असलेली पर्यावरणपूरक कागदी पुठ्ठ्याची फोल्डिंग मकरे. 1800 रुपयापासून 7500 रुपये किमतीची मकरे. आमचा पत्ता: श्रीदेव नारायण मंदिर, श्रीराम वाचन मंदिरासमोर, सावंतवाडी. संपर्क 9822 856111 तसेच 7057 956111.